नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आजचा विषय इंग्लिश. चला तर सुरुवात करूया. विच ऑफ द फॉलोइंग वर्ड्स यूज ENC इन देअर नाउन फॉर्म. कोणत्या वर्डला ENC हे नाउन फॉर्म करताना लागतो असं म्हणत आहे. त्यामध्ये प्रेझेंटला लागतो, प्रेझेन्स होईल. एमिनेंटला वाटतो, इमिनेन्स होईल. रेझोनेटला लागणार नाही, ॲक्सेप्टला लागणार नाही. म्हणून याचं उत्तर आहे B आणि C, म्हणजे 2 आहे विद्यार्थी मित्रांनो. नेक्स्ट क्वेश्चन. Fill in the blank with the right personal pronoun. The apples are rotten, have to be discarded. सडलेले ॲपल्स वेगळे केले, म्हणजे इथं दे येईल विद्यार्थी मित्रांनो. The ॲपल्ससाठी दे येईल विद्यार्थी मित्रांनो प्रोनाउन. यूज करेक्ट वर्ब टू कम्प्लीट द गिवन सेंटेन्स. ही डू इट वेदर यू लाईक इट ऑर नॉट. ही डू आल्यामुळे इथं विल येईल विद्यार्थी मित्रांनो. विल हॅव मध्ये V3 लागल, यामुळे इथे V1 आहे. इथे सुद्धा V3 लागल आणि इथे V2 लागल, त्यामुळे याचं उत्तर आहे विल. लक्षात असू द्या विद्यार्थी मित्रांनो. चूज द फॉलोइंग द ॲडवर्ब फॉर्म ऑफ सिक्रेट. सिक्रेटचा ॲडवर्ब फॉर्म होईल सिक्रेटली होईल विद्यार्थी मित्रांनो, हे लक्षात असू द्या. एव्हरीवन रिस्पेक्ट्स ऑनेस्ट पर्सन. चूज द करेक्ट आर्टिकल फ्रॉम द फॉलोइंग टू फिल इन द ब्लँक. ऑनेस्ट पर्सनला येईल ॲन येईल. याच्या आधी एच आलेला आहे, परंतु हे जे आहे एच हा सायलेंट आहे यामध्ये. त्याचा उच्चार आपण अनुसार होते, त्यामुळे त्याला ॲन इथे आलेला आहे आर्टिकल. हाऊ टॉल यू हॅव ग्रोन. व्हॉट काइंड ऑफ सेंटेन्स इज दिस. हाऊ टॉल यू हॅव ग्रोन. एक्सक्लेमेटरी मार्क, म्हणजे हा एक्सक्लेमेटरी सेंटेन्स आहे विद्यार्थी मित्रांनो. व्हॉट ए हाऊ यामुळे जे सेंटेन्स तयार होते त्याला आपण एक्सक्लेमेटरी सेंटेन्स असे म्हणत असतो. नेक्स्ट क्वेश्चन. चूज द करेक्ट क्लॉज टू कम्प्लीट द फॉलोइंग सेंटेन्स. ॲज सून ॲज ही हिअर्ड द न्यूज ही रोट टू मी. ही रूट टू मी येईल विद्यार्थी मित्रांनो इथं, कारण इथं भूतकाळ आलेला आहे, त्यामुळे इथं ही रूट टू मी येईल. ही ॲड येणार नाही आणि ही विल राईट सुद्धा येणार नाही, त्यामुळे इथे येईल ही रूट टू मी. नेक्स्ट क्वेश्चन बघा. आयडेंटिफाय द क्लॉज अंडरलाईन. दोज हू आर ऑनेस्ट सक्सीड इन लाईफ. दोज हू आर ऑनेस्ट सक्सीड इन लाईफ. आयडेंटिफाय दी क्लॉज. ज्यामध्ये दोज येतो तो त्याचा क्लॉज विद्यार्थी मित्रांनो कधी सुद्धा ॲडिक्टिव्ह क्लॉज असतो विद्यार्थी मित्रांनो, लक्षात ठेवा. नेक्स्ट क्वेश्चन. चूज दी करेक्ट क्वेश्चन टॅग. वी मस्ट गो नाऊ. मजंट वी बरोबर आहे विद्यार्थी मित्रांनो हा क्लॉज. यू आरंट लिव्हिंग. आरंट यू इथे दोन्ही ठिकाणी नॉट आलेला आहे, त्यामुळे हे चुकलेलं आहे विद्यार्थी मित्रांनो. यू कॅन ड्राईव्ह. कांट यू. यू कॅन ड्राईव्ह इथे होकारार्थी आणि इथे नकारार्थी, म्हणून हे सुद्धा बरोबर आहे. याचं उत्तर आहे A आणि C, म्हणजे हे A आणि C हे दोन्ही बरोबर आहे विद्यार्थी मित्रांनो. नेक्स्ट क्वेश्चन बघा. आयडेंटिफाय दी करेक्ट सेंटेन्स. दी फ्लावर स्मेल स्वीट. हे बरोबर आहे विद्यार्थी मित्रांनो. फ्लावरचा सुगंध हा स्वीट येत होता. शी लुक्स चार्मिंगली. तर चार्मिंगली नाही येणार मित्रांनो, ब्युटिफुल येईल, त्यामुळे वाक्य चुकलं आहे, म्हणजे याचं उत्तर आहे A ओनली. नेक्स्ट क्वेश्चन. चूज दी करेक्ट वर्ड फॉर दी फॉलोइंग स्ट्रक्चर. इनकॅपेबल ऑफ बिईंग रीड. जे वाचनायोग्य नाही त्याला आपण काय म्हणतो, इलिजिबल म्हणतो विद्यार्थी मित्रांनो, लक्षात द्या. सिलेक्ट द वर्ड फॉर अंडरलाईन वर्ड इन दी सेंटेन्स. वन वर्ड सबस्टिट्यूशन आहे विद्यार्थी मित्रांनो. इन एन्शियंट इंग्लंड देअर वॉज दी गव्हर्नमेंट बाय दी किंग ऑर क्वीन. गव्हर्नमेंट बाय दी किंग ऑर क्वीन याला आपण काय म्हणतो, मोनार्ची, म्हणजे याला काय म्हणतो आपण राजेशाही. नेक्स्ट क्वेश्चन बघा. गिव द सिनोनिम ऑफ द फॉलोइंग वर्ड्स. ऑब्स्टिनेट, स्लँडर, थ्रिफ्टी. हट्टी त्याला आपण मराठीत म्हणतो हट्टी. त्याचे सिनोनिम्स आहे स्टुबर्न, डेफॉर्मेशन अँड फ्रुगल. याचा सुद्धा अर्थ हट्टीच होतो विद्यार्थी मित्रांनो, लक्षात द्या. गिव सिनोनिम्स ऑफ अबंडन. अबंडन म्हणजे पुष्कळ होते त्यावर, त्याचं जे समानार्थी वाक्य आहे त्याला आपण काय म्हणतो, फॉरसेक. लक्षात द्या, फॉरसेक म्हणजे सुद्धा पुष्कळच होते विद्यार्थी मित्रांनो. नेक्स्ट क्वेश्चन बघा. फिल इन द ब्लँक्स विथ द मोस्ट अप्रोप्रिएट अमॉंग द गिवन ऑप्शन्स. दी डुअर नीड्स टू बी रिप्लेस. डुअर आपण जाम झाला असं म्हणतो, जाम, JAMB. आणि दी जाम ऑन दी रोड वॉज हेवी, त्यामुळे इथे याचं उत्तर येईल जाम आणि जाम. लक्षात द्या विद्यार्थी मित्रांनो. नेक्स्ट क्वेश्चन बघा विद्यार्थी मित्रांनो. इवन दो दे वेअर क्लोज फ्रेंड्स दे गेव नो क्वार्टर टू इच अदर इन दी बॉक्सिंग रिंग. दी अंडरलाईन फ्रेज मीन्स टू शो नो मर्सी. टू शो नो मर्सी येईल विद्यार्थी मित्रांनो. याचं गेव नो क्वार्टरचा जो अर्थ आहे तो होईल टू शो नो मर्सी. हिज बिहेवियर इज समटाइम्स चाइल्डिश. दी अंडरलाईन वर्ड मीन्स लाईक अ चाइल्ड इन बॅड सेन्स. बॅड सेन्समध्ये आपण एखाद्याला म्हणतो तुझं जे बिहेवियर आहे ते चाइल्डिश आहे, म्हणजे आपण ते बॅड सेन्समध्ये म्हणत असतो त्याला, चांगल्या सेन्समध्ये नाही म्हणत आहे, म्हणून त्याचं उत्तर आहे लाईक अ चाइल्ड इन अ बॅड सेन्स.
फाइंड आउट दी वर्ड दॅट इज मिसस्पेल्ड केलेला वर्ड. हे जे मिसस्पेलिंग विचारलं त्यावेळेस आपण शब्द लिहून पाहिजे विद्यार्थी मित्रांनो. लिहून पाहिल्यानंतर आपल्याला त्याच्या लक्षातच येईल की कोणता चुकीचा असते म्हणून. आता इथं डिसिव्ह हा शब्द आहे ना ते चुकीचा आहे, कारण इथं DI घेतलेला आहे, इथे ई पाहिजे विद्यार्थी मित्रांनो, EI पाहिजे, त्यानंतर ते बरोबर असतात. नेक्स्ट क्वेश्चन, गिव्ह द सिनोनिम ऑफ अबंडन्स. आता आपण आताच बघलो अबंडन्स म्हणजे पुष्कळ. रिपीट झाला क्वेश्चन विद्यार्थी मित्रांनो, त्याचं होईल फॉरसेक म्हणजे पुष्कळ. नेक्स्ट क्वेश्चन आणि लास्ट क्वेश्चन आपला, चूज दी मोस्ट ॲप्रोप्रिएट अँटोनिम फॉर दी अंडरलाईन वर्ड फ्रॉम दी ऑप्शन गिव्हन बिलो. दी ऑर्गनायझेशन इज नोन फॉर इट्स प्रॉबिटी आणि त्याचा आपला अँटोनिम आहे डिसऑनेस्टी. ऑर्गनायझेशन त्याच्या प्रॉबिटीसाठी फेमस होतं आणि त्याचं प्रॉबिटीचं जे अँटोनिम आहे ते आहे डिसऑनेस्टी. अशाच नवीन व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा माझे चॅनल, बेल आयकॉन प्रेस करा आणि जास्तीत जास्त शेअर करा हा व्हिडिओ. कुठलीही अडचण असल्यास कमेंटमध्ये टाका. जय हिंद विद्यार्थी मित्रांनो.